आणि आता एक मोठी बातमी समोर येते. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांना वांद्रे न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांना खार पोलिसांनी रात्री अटक केली होती. त्यांच्या विरोधात सामाजिक तेढीमार केले प्रकरणी 153 अ अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर खार पोलिसांनी त्यांना शनिवारी अटक केली. त्यानंतर आज त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. सुनावणीच्या सुरुवातीला सरकारी वकिलांकडून राणा दंपत्याच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. ऍडव्होकेट रिझवान मर्चंट आणि ऍडव्होकेट वैभव कृष्णा यांनी रवी राणा आणि नवनीत राणा यांची बाजू मांडली तर प्रदीप घरत यांनी सरकारची बाजू मांडली. रिझवान मर्चंट यांनी आंदोलन दुपारी मागे घेणाऱ्या राणा दाम्पत्यावर कारवाई केली. राणा दाम्पत्याविरोधात लावलेल्या कलमावर देखील मर्चंट यांनी आक्षेप घेतलाय. अटकेचा विरोध करत पोलीस कोठडी देण्यास विरोध केला. मातोश्रीवर हनुमान चालीसा पठण करण्याची भूमिका राणा दाम्पत्याने घेतली होती. मात्र बराच गदारोळ झाल्यानंतर त्यांनी आपली भूमिका मागे घेतली. परंतु वादावर पडदा न पडता त्यांच्या विरोधात शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर खार पोलिसांनी राणा दाम्पत्याला त्यांच्या घरातून अटक केली. राणा दाम्पत्याला रात्रभर सांताक्रूज पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं. त्यानंतर आज त्यांना कोर्टात हजर केला होता. पोलीस जेव्हा राणा दाम्पत्याच्या घरी गेले तेव्हा नवनीत राणा यांनी पोलिसांशी उज्जत घातली. पातळी सोडून पोलिसांना धमकावले. राणा यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे तो अदखलपात्र गुन्हा आहे, ज्यामध्ये सिद्ध झाल्यास 7 वर्षाची सजा देखील होऊ शकते. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी मराठी महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.